So hello student, our next topic is dual nature of radiation and matons. Okay, so we know that light has a dual nature, that is it has a wave nature as well as particle nature. By using wave nature of light we explain the number of phenomena like reflection, refraction, interference and diffractions. Okay, तर बाय युजिंग द वेव्ह नेचर ऑफ लाईट आपण हे फिनॉमिनन जे आहे ते एक्सप्लेन केलेले आहेत. ओके, पण जेव्हा लाईटचं इंटरॅक्शन मॅटरसोबत होते तेव्हा ते जे फिनॉमिनन आहेत, ओके, जसं स्पेक्ट्रम ऑफ द ब्लॅक बॉडी रेडिएशन आहे किंवा फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट जो आहे, तर याच्यामध्ये काय होते की देर इज अ इंटरॅक्शन ऑफ द रेडिएशन ऑर द लाईट विथ द मॅटर. तर असे फिनॉमिनन बाय युजिंग वेव्ह नेचर ऑफ लाईट जे आहे ते आपण एक्सप्लेन करू शकत नाही. ओके, सो it's required the quantum physics. Okay, so Planck was the first, he discovered the quantization of the energy किंवा ते प्लँक्स मॉडेल जे आहे हे प्लँक्स नावाच्या सायंटिस्टनं सगळ्यात अगोदर जे आहे ते मांडलं. आणि अकॉर्डिंग टू प्लँक्स दॅट इज अ एनर्जी इज इमिटेड इन द फॉर्म ऑफ द पॅकेट्स. एनर्जी जी आहे ती पॅकेटच्या फॉर्ममध्ये असते. ओके, आणि हायर फ्रिक्वेन्सीवरती ही एनर्जी सुद्धा हाय असते. तर प्लँक्स ऑब्झर्व दॅट कि atoms is a behave like the tiny oscillator and it emits the electromagnetic radiations in the forms of the energy of packets. आणि त्या पॅकेटची एनर्जी प्लँकनं किती कन्सिडर केली, तर ती कन्सिडर केली H इक्वल्स टू N इंटू H न्यू, वेअर न्यू इज अ फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडंट रेडिएशन आणि H आहे प्लँक कॉन्स्टंट, प्लँकचा तो कॉन्स्टंट आहे. ओके, आता प्लँक्सनं जे काही मॉडेल मांडलं होतं, ओके, तर बाय युजिंग दॅट मॉडेल, ओके, आइन्स्टाईन एक्सप्लेन द ऑब्झर्वेशन्स ऑफ द फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. फोटो इलेक्ट्रिक इफेक्टचे जे ऑब्झर्वेशन आहे ते आइन्स्टाईननं प्लँकच्या मॉडेलवरून काय केले ते एक्सप्लेन केले किंवा ते त्याला हेल्पफुल होते. ओके, तर लेट्स सी द व्हॉट इज अ फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. ओके, तर याच्यामध्ये आपल्याला पाहायचा फर्स्ट फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट जो आहे तो कशाला म्हणायचा. तर फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट फर्स्ट डिस्कवर्ड बाय हेनरिच हर्ट्झ नावाच्या सायंटिस्टनं हा फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट जो आहे तो डिस्कवर्ड केला इन 1887. ओके, तर जेव्हा हर्ट्झ जो आहे इट वॉज अ वर्किंग ऑन द प्रोडक्शन ऑफ द इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स बाय द स्पार्क डिस्चार्ज. ओके, तर तेव्हा त्याच्या असं लक्षात आलं की जेव्हा अल्ट्राव्हायलेट लाईट जो आहे तो इलेक्ट्रोडवरती इन्सिडंट होतो, तर तेव्हा जे स्पार्क आहे ते स्पार्क आर क्रॉसेस द इलेक्ट्रोड्स. ओके, सो त्याच्या असं लक्षात आलं की मग हे अल्ट्राव्हायलेट रेडिएशन्स त्या इलेक्ट्रोड म्हणजे मेटल सरफेसवरती इन्सिडंट झाल्यानंतर इलेक्ट्रॉन्स जे आहे ते फ्लो होतात. इलेक्ट्रॉन्स काय होतात, फ्लो होतात किंवा इलेक्ट्रॉन्स जे आहे ते इमिट्स होतात. आणि मग या इफेक्ट्सलाच काय म्हटलं आहे, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. म्हणजेच हा एक फिनॉमिनन आहे आणि या फिनॉमिननमध्ये काय होते की देर इज अ इमिशन ऑफ द इलेक्ट्रॉन्स. इलेक्ट्रॉन्स जे आहे ते काय होतात, इमिट्स होतात. जसं डायग्राममध्ये शो केला की मेटल सरफेसपासून हे निगेटिव्हली चार्ज इलेक्ट्रॉन्स जे आहे हे काय झाले, इमिट्स झाले जेव्हा अल्ट्राव्हायलेट लाईट जो आहे तो या मेटल सरफेसवरती इन्सिडंट झाला. तर या फिनॉमिननलाच काय म्हटलं, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. म्हणजे द फिनॉमिनन ऑफ इमिशन ऑफ इलेक्ट्रॉन्स फ्रॉम द metal surface when a radiation of appropriate or suitable frequency is incident on it. Okay, the phenomenon of emission of electrons from the metal surface when radiation of appropriate frequency is incident on it. म्हणजे एखाद्या मेटल सरफेसवरती आपण लाईट जर इन्सिडेंट केला तर तो लाईट जो आहे तो ॲप्रोप्राईट फ्रिक्वेन्सीचा पाहिजे, तेव्हाच त्या मेटल सरफेसपासून इलेक्ट्रॉन्स जे आहे ते काय होतात, इमिट्स होतात. कोणत्याही फ्रिक्वेन्सीसाठी इलेक्ट्रॉन्स जे आहे हे इमिट्स होत नाही, ते एक सुटेबल किंवा ॲप्रोप्राईट फ्रिक्वेन्सीवरतीच ते इलेक्ट्रॉन्स जे आहे ते मेटल सरफेसपासून काय होतात, इमिट्स होतात. तर या होल फिनॉमिननला काय म्हटलं आहे, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. आणि मग जे इलेक्ट्रॉन्स इमिट्स होतात तर त्या इलेक्ट्रॉन्सला म्हटलं फोटो इलेक्ट्रॉन्स. त्या इलेक्ट्रॉन्सला काय म्हटलं, फोटो इलेक्ट्रॉन्स. मग आता हे फोटो इलेक्ट्रॉन्स जेव्हा मूव्ह होतात, ओके, हे फोटो इलेक्ट्रॉन्स जेव्हा मूव्ह होतात त्याच्यामुळं जो करंट प्रोड्यूस होतो तर त्या करंटला म्हटलं फोटो इलेक्ट्रिक करंट्स. सो द फ्लो ऑफ फोटो इलेक्ट्रॉन्स, तर त्यालाच म्हणायचं फोटो इलेक्ट्रिक करंट. ओके, अँड द मेटल सरफेस विच इमिट्स द फोटो इलेक्ट्रॉन्स, तर त्या मेटल सरफेसला म्हणलं फोटो सेन्सिटिव्ह सरफेस. ज्या मेटल सरफेसपासून इलेक्ट्रॉन्स जे आहे ते इमिट्स होतात. ओके, व्हेन
द रेडिएशन ऑफ सुटेबल फ्रिक्वेन्सी इज इन्सिडंट ऑन इट, तर त्या सरफेसला काय म्हटलं, फोटोसेन्सिटिव्ह सरफेस. ओके. नेक्स्ट, जी फ्रिक्वेन्सी किंवा ज्या फ्रिक्वेन्सीवरती इलेक्ट्रॉन्स जे आहेत ते इमिट्स होतात, तर दॅट मिनिमम फ्रिक्वेन्सी which when incident on the metal surface or the photosensitive surface and the electrons are emitted, so that frequency is called threshold frequency. The threshold frequency काय की the minimum frequency of incident radiation at which the electrons are emitted from the photosensitive surface, तर त्याला म्हणायचं threshold frequency. ओके. मग आता हे इलेक्ट्रॉन्स जे आहे हे कसे इमिट्स होतात, ओके, याचं एक्सप्लेनेशन नेक्स्ट आहे. ओके. पण जी मिनिमम एनर्जी लागते, म्हणजे जे इलेक्ट्रॉन्स मेटल सरफेसवरती असतात त्यांना इमिट्स होण्यासाठी किंवा रिमूव्ह होण्यासाठी किंवा लिबरेट होण्यासाठी जी एनर्जी लागते, सो दॅट इज मिनिमम एनर्जी. तर त्या एनर्जीला म्हटलेलं आहे वर्क फंक्शन. तर वर्क फंक्शन काय आहे की द मिनिमम एनर्जी रिक्वायर्ड टू लिबरेट और टू रिमूव्ह द इलेक्ट्रॉन्स फ्रॉम द मेटल सरफेस इज कॉल्ड वर्क फंक्शन्स. ओके. तर या टॉपिकमध्ये ज्या महत्त्वाच्या ज्या डेफिनेशन आहेत त्या डेफिनेशनचा आपण घेणार आहोत. ओके. तर फर्स्ट ऑफ ऑल व्हॉट इज मीन बाय फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट. ओके. तर फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट काय, द फिनॉमिनन, ओके, द phenomenon of emission of electron from metal surface, from metal surface when radiation of appropriate frequency, and radiation of appropriate frequency is incident on it. Okay. So the phenomenon of emission of electron from a metal surface when radiation of appropriate frequency is incident on it, तर त्या फिनॉमिननला काय म्हणायचं, फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट. and the emitted electrons जे इमिट होणारे जे इलेक्ट्रॉन्स आहेत, तर त्या इमिटेड इलेक्ट्रॉन्सलाच काय म्हणाले, इमिटेड इलेक्ट्रॉन्स आर कॉल्ड फोटो इलेक्ट्रॉन्स. आता इमिट झाल्यानंतर जेव्हा हे फोटो इलेक्ट्रॉन्स फ्लो होतात तेव्हा करंट जो आहे तो करंट सुद्धा काय होतो, प्रोड्यूस होतो, आणि त्या करंटला म्हणायचं फोटो इलेक्ट्रिक करंट्स. ओके. सो द फ्लो ऑफ photo electrons is called photoelectric current, is called photoelectric current. ओके. तर फोटोइलेक्ट्रिक करंट्स आणि फोटो इलेक्ट्रॉन्स. ओके. सो जे इमिटेड इलेक्ट्रॉन्स आहेत त्यांना काय म्हणायचं, फोटो इलेक्ट्रॉन्स म्हणायचं. आणि हे फोटो इलेक्ट्रॉन्स जेव्हा फ्लो होतात तेव्हा तो फ्लो ऑफ फोटो इलेक्ट्रॉन्स जो आहे तर त्याला काय म्हणायचं, फोटो इलेक्ट्रिक करंट. ओके. तर फोटोसेन्सिटिव्ह सरफेस, आय होप तुम्हाला ह्या डेफिनेशन ज्या आहेत त्या समजल्या असतील. ओके. फोटोसेन्सिटिव्ह सरफेस म्हणजेच काय की द मेटल सरफेस विच इमिट्स द फोटो इलेक्ट्रॉन्स. ओके. सो द मेटल सरफेस किंवा the metal surface which emits photoelectrons, is called photosensitive surface, is called फोटोसेन्सिटिव्ह सरफेस. तर ज्या सरफेसपासून इलेक्ट्रॉन इमिट्स होतात त्यांना म्हणणार आपण फोटोसेन्सिटिव्ह सरफेस. नेक्स्ट, थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. ओके. आता थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी काय असते की इट इज अ मिनिमम फ्रिक्वेन्सी ऑफ द इन्सिडेंट लाईट ॲट विच द फोटो इलेक्ट्रॉन्स इमिटेड. ओके. सो द मिनिमम फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट लाईट, the minimum frequency
frequency of incident light at which photoelectrons imitate from photosensitive surface, is called threshold frequency, ओके. याचा अर्थ काय की बिलो द थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी द इमिशन ऑफ इलेक्ट्रॉन्स इज नॉट पॉसिबल. ओके. आता ही थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी जी आहे ती आपण न्यू नॉटनं जी आहे ती डिनोट करत असतो. ओके. आणि रेडिएशनची जी फ्रिक्वेन्सी आहे ती जर एवढी असेल, थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी एवढी किंवा याच्यापेक्षा जास्त, इन्सिडेंट फ्रिक्वेन्सी ऑफ रेडिएशन, दॅट इज अ इन्सिडेंट फ्रिक्वेन्सी ऑफ रेडिएशन शुड बी ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी, तरच इमिशन ऑफ इलेक्ट्रॉन जे आहे ते पॉसिबल आहे. ओके. आणि याच्या रिलेटेड जी वेवलेंथ असेल त्या रेडिएशनची, तर त्या वेवलेंथला म्हणायचं थ्रेशोल्ड वेवलेंथ. and the corresponding wavelength is called threshold wavelength. ओके. तर आपल्याला माहित आहे की फ्रिक्वेन्सी जर जास्त असेल तर वेवलेंथ जी आहे ती कमी असते. म्हणजेच फॉर द इमिशन ऑफ इलेक्ट्रॉन्स वेवलेंथ शुड बी स्मॉल. म्हणजे जी वेवलेंथ आहे इन्सिडेंट रेडिएशनची, तर ती वेवलेंथ ऑफ इन्सिडेंट रेडिएशन शुड बी स्मॉल. ती कशी असायला पाहिजे? स्मॉल दॅन द थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. म्हणजे वेवलेंथ ऑफ इन्सिडेंट रेडिएशन शुड बी दॅट इज अ स्मॉल दॅन द थ्रेशोल्ड वेवलेंथ. ओके. तर हे फ्रिक्वेन्सी आणि वेवलेंथसाठी हे रिलेशन जे आहे ते अशा पद्धतीने आपल्याला डिनोट करता येते. ओके. सो द मिनिमम फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट लाईट ॲट विच फोटो इलेक्ट्रॉन्स इमिटेड from the photosensitive surface is called threshold frequency and the corresponding wavelength is called threshold wavelength. Okay. Work function काय is the minimum energy required to remove the electron from the metal surface. Okay. ही definition जी आहे ती मी सुन टाकतो. Okay. So work function, the minimum energy required to liberate the electrons म्हणजेच to liberate the electrons from metal surface is called work function. आणि हे वर्क फंक्शन जे आहे हे डिनोट करायचं फायनं. ओके. तर मेटल सरफेसपासून इलेक्ट्रॉन्सला रिमूव्ह करण्यासाठी किंवा इमिट्स करण्यासाठी किंवा लिबरेट करण्यासाठी जी मिनिमम एनर्जी लागते, द मिनिमम एनर्जी रिक्वायर्ड टू लिबरेट ऑर टू इमिट्स किंवा टू रिमूव्ह द इलेक्ट्रॉन्स फ्रॉम द मेटल सरफेस इज कॉल्ड वर्क फंक्शन. त्यालाच काय म्हणायचं? वर्क फंक्शन्स. ओके. आता काही मेटल्स जे आहे ते अल्ट्राव्हायोलेट रेडिएशनसाठी सेन्सिटिव्ह असतात. म्हणजेच जसं झिंक आहे, कॅडमियम आहे किंवा मॅग्नेशियम, दे आर सेन्सिटिव्ह फॉर द अल्ट्राव्हायोलेट लाईट्स. ओके. आणि काही म्हणजे अल्कली मेटल्स आहेत की ज्याच्यामध्ये आहे सोडियम आहे, पोटॅशियम आहे, सिसम आहे, रुबिडियम आहे, दे आर सेन्सिटिव्ह फॉर द विजिबल लाईट्स. ओके. सो हे मी परत टाकतो. ओके. सो झिंक किंवा कॅडमियम किंवा मॅग्नेशियम आर सेन्सिटिव्ह. ओके. सो दे आर सेन्सिटिव्ह फॉर UV लाईट किंवा UV रेडिएशन. म्हणजे UV अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन जे आहे ह्याच्यावरती पडल्यानंतर हे इलेक्ट्रॉन्स जे आहे ते इमिट्स करतात. आणि जे अल्कली मेटल्स आहेत, ओके, सो अल्कली मेटल्स
लाईक सोडियम आहे, सोडियम किंवा पोटॅशियम, ओके, किंवा रुबिडियम, दे आर सेन्सिटिव्ह फॉर विजिबल लाईट. विजिबल लाईट म्हणजे जो विजिबल लाईट आहे तो या अल्कली मेटलवरती पडल्यानंतर यांच्या सरफेसपासून इलेक्ट्रॉन्स जे आहेत ते काय होतात, इमिट्स होतात. ओके, तर याच्यामधल्या ज्या डेफिनेशन ज्या इम्पॉर्टन्स आहेत, दॅट इज अ फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट कशाला म्हणायचं, थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी आणि वर्क फंक्शन. ओके, तर ह्या एक्झाममध्ये विचारल्या जाऊ शकतात. ओके, तर ह्या एक वेळ डेफिनेशन जे आहे ते पाहून घ्या. बाकीचा जो पार्ट आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. ओके.